लोक मका बऱ्याच वेळा विचारतात की तू डिप्रेशन मध्ये इल्यावरती काय करतस. मी त्यांना एकच सांगते की मी गावाकडे जाते. होय, मी गावाकडे जाते. मग मी तो कसंही जाते. एसटी माझ्या स्टेटसला परवडणारी नाही, मग मी लक्झरीने जाते. लक्झरी माझ्या खिशात परवडणारी नाही, मग मी ट्रेनने जाते. ट्रेनचं 3 महिने अगोदर आमका बुकिंग गावना नाही, मग मी जनरलचं तिकीट काढते, जनरलच्या डब्यात चढते. मग बसाक संडासाच्या बाजू का होईना, पण मी गावात जातय. होय, मी गावात जातय. मान्य गर्दी असता, पण ती कुठ पर्याय. अरे चिपळून पर्याय, त्यानंतर तुझीच गाडी या पड बसलो. पण गावात जा. लक्षात ठेवा, गावात जाऊ गाडीची नाही तर सुटियेची गरज असता. मग ती तुम्ही कशी काढा माका माहित नाही. घरातला सुतक काढा, सोयी राहणार, पण सुट्टी मिळवा आणि गावात जावा. माझा जन्म जरी चाकरमान्याच्या घरात झालो असलो ना, तरी माझे सगळे सण उत्सव, माझी मे महिन्याची सुट्टी गावात गेली. हाय खेळू ग्राउंड नाही म्हणून गावच्या कोपऱ्यात खेळले नि मेरे वाढवले. अरे चतुर्थी इली मी गावात गेले. अरे शिमगो इलो मी गावात गेले. जत्रा इली, गोंधळ इलो, पूजा इली, मी सरळ उठान गावात गेले. पण गावात जात राहू. हाय कित्येक वर्ष लगीन जमणार नव्हता म्हणून गावात गेले. मग कसं तरी वाटता मी गावात गेले. इष्टिकेसाठी भांडू मी गावात गेले. अरे शहरातला छोटा मोठा काम करू पण मी गावात जाते. पण मी गावात जाते. लक्षात ठेवा, गाव ह्या गावच असता आणि गावात इज्जत तुमका तेव्हाच गावता जेव्हा गावच्या रेशन कार्डावर तुमचा नाव असता. कळला?